अनंत टी दे रिफ्रेश हमी। कोकणामध्ये महत्त्वाची जत्रा असणारी आंगणेवाडी येथील भराडी देवीची जत्रा आणि या देवीच्या जत्रेसाठी लाखो भाविक आता हे या जत्रेच्या स्थळी आलेले आहेत। आपण सकाळ कालपासून ही जत्रा सुरू झालेली आहे, काल रात्रीपासून सुरू झालेली आहे। आता देखील लाखोचे भाविक येथे आलेले आहेत। आपण पाहतो आहोत की ही जे 10 ते 12 या रांगा आहेत या जत्रेसाठी आणि बहुसंख्य भाविक हे येत आहेत। दोन्ही बाजूला दुकानं आहेत थाटलेली आणि काही भाविक रात्रभर रांगेत राहून दर्शन घेऊन आता परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत। एकंदरीत सर्व जे ज्येष्ठ नागरिक असतील, युवा वर्ग असतील, महिला वर्ग असतील हे सर्वच निघाले आहेत। काय वाटलं जत्रेला आलात, कसं वाटलं? बरं वाटलं। कुठून आला तुम्ही? कणकवलीवरून आलोय। खूप भाविक आहेत हे जे आता काका कुठून आला, जत्रेला आलात, कसं वाटलं? बरं, छान वाटलं। कधी रांगेत राहिलं, किती वेळाने दर्शन झालं? 1 तासाने दर्शन 1 तासाने लवकर दर्शन झालं। काय वाटलं देवीच्या चरणी जाऊन? एकदम मस्तपैकी मूर्ती बघून छान वाटलं आम्हाला। निश्चितच हे सर्व समाधानी भाविक आहेत, कारण मूर्ती बघून आपल्याला चांगलं वाटतं आणि भराडी देवी सर्वांनाच हे जे आहे ते चांगली। काका कुठून आला तुम्ही? गोळ कसं वाटलं दर्शन घेतल्यावर? चांगलं वाटलं। चांगलं वाटलं, चांगला वाटला। बरं वाटलं? होय होय, बरा वाटला। देवीकडे काय मागणं केलं? माझ्या जीवाक बरा नाही, माका सुख दी। हो काही नाही इलं तू? मी या गोळवो नाच। या आजी आहेत या गोळवून आलेल्या, त्यांनी सांगितलं देवीकडे साकडं घातलेलं आहे की आपल्याला बरं कर बरं ठेव असं सांगितलेलं आहे। खूप दोन्ही बाजूला या सगळ्या बाजूला दोन्ही दुकानं आहेत, त्या बाजूला परत मोठ्या रांगा आहेत, मालवणवरून आहे, मसुरावरून आहे, वेगवेगळ्या VIP रांगा देखील आहेत आणि मुख्यमंत्री येऊन गेले सकाळी, त्यानंतर मंत्री आहेत ते बरेच येत आहेत, पालकमंत्री देखील आता हे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि खूप बहुसंख्य जे मंत्रिमंडळ आहे ते बहुसंख्य येऊन गेलेले आहे आणि आतापर्यंत ही जत्रेची लाखो भाविक येथे दर्शन घेतल्याची नोंद आहे। त्यानंतर अजून ही जत्रा मोठ्या संख्येने सुरू आहे। सर्व कुठून आलेस तू? वेत्ते। कसं वाटलं दर्शन घेतल्यानंतर? छान, चांगलं वाटलं। कुठून आला तुझा? सावंतवाडी वेत्ते। बरं वाटलं दर्शन घेतल्यानंतर? चांगलं मागणं घातलं देवीकडे? सगळ्यांना सुखी ठेव, काय म्हणतात? म्हणजे आरोग्य चांगलं ठेव। सगळे जे भाविक आहेत ते आरोग्य चांगलं ठेव आणि समाधानी ठेव असं जे भाविक सांगतात। प्रत्येक जण हा देवीकडे चांगलं साकडं घालून येत आहे आणि ही रांग आहे आणि जी जत्रा कशी भरलेली आहे ती दाखवतो आहोत। आणि दरवेळी येथे जे आंगणे कुटुंबियांच्या वतीने जे नियोजन करायचं ते खूप चांगलं असतं आणि त्यामुळेच ही जत्रा चांगल्या पद्धतीने आणि प्रशासन, मुख्यतः प्रशासन देखील ह्या जत्रेचं नियोजन चांगलं करतं, कारण येथे येणारे ज्या भाविक आहेत त्यांच्या ज्या रांगा असतात, त्यांची व्यवस्था असते ती देखील खूप चांगली होत असते। कुठून आलात तुम्ही, कसं वाटलं दर्शन घेतल्यानंतर? दर्शन मस्त वाटलं आम्हाला। आम्ही कणकवलीवरून आलो। इथे किती वेळ रांगत होता? रांगेत मी आल्या मला दर्शन झालं। आंगणे कुटुंबियांचे नियोजन करण्याचं कसं आहे? नियोजन त्यांचं उत्तम आहे, एकदम हे विश्वास नाही तसा, मस्त नियोजन केलं। काका दर्शन घेतलं कसं वाटलं तुम्हाला? चांगलं वाटलं। नेहमी 25 वर्ष आम्ही नेहमी येतो। 25 वर्ष कुठून येता तुम्ही? भांडूप, मुंबईवरून येता? मुंबई भांडूप। देवीच्या चरणी काय साकडे घातले? मला काय सुखी ठेवानी केलं इथे जे वातावरण आहे, स्वच्छतागृह असेल, इतर असेल, कसं आहे वाटलं? व्यवस्थित चांगलं वाटलं। कुठून आलात? मी रामगड। हो खूप छान। देवीच्या चरणी काय साकडे घातले? देवीच्या चरणी सगळ्यांना सद्बुद्धी देतेच आहे, पण त्याचा उपयोग करायला हे सुचू दे त्यांना। बाकी व्यवस्था वगैरे खूप छान आहे आणि यंदा दर्शन अगदी एकदम छान झालं, प्रश्नच नाही। अगदी 10 मिनिटात अगदी पटकन आल्या दर्शन झालं। खूप चांगलं नियोजन हे प्रशासनाकडून होतं आणि आंगणे कुटुंबियांकडून होतं आणि देवीच्या चरणी प्रत्येक जणाने प्रत्येकाला आरोग्य सुखी समाधानी ठेव असंच प्रत्येकाला सांगितलेलं आहे। ही जत्रा आहे ती मोठ्या संख्येने इथे भरते, भाविक इथे मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून येतात, त्यामुळे खूप मोठी जत्रा मानली जाते आणि त्यामुळे इथे उत्कृष्ट नियोजन असल्याचे आपल्याला दिसून येत आहे। उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, मसुरे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।